काय येड्याच्या बाई कुठं जाणार आहे आई बर आई नाही घाबरायची आमच्या तुम्ही राव द्या तिथे तोडायचं नाही घ्या मला नाही तोडायच्या घाबरली आई सुद्धा घाबरली मी नाही घाबरायचं जीप काढीत हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही मस्तपैकी बनवणार आहे झणझणीत खेकडा भाजी. फक्त खेकडे भेटले पाहिजे. काय वाटतं? फक्त खेकडे भेटले पाहिजे. आणू का रे? आमच्याकडे भेटत नाही जास्त करून शहरामध्ये. खेकडा भाजी खेकडा भाजी चला आम्ही बघून येतो जरा हाय काय भेटतं का. अरे बा आता आशू येतो येतो ना एखादी बाई घेऊन काय बसायचं त्यांना काय म्हणायचं हो आम्हाला ना खेकडं पाहिजे कुठे भेटते कुठं भेटतील पण ते अकोले का भेटतील अकोले. अरे पावळाट जायचं आपल्याला. मी म्हातारीला म्हणून राहिलो. अहो त्यांना विचारायचं मग ते नदीला कुठंतरी ठिकाणा सांगतील नाही तर असे ठिकाण त्यांना विचारायचं. आम्हाला घरी ना जरा एक व्हिडिओ रेसिपी बनवायची. जिवंत नाही कुठं भेटते? जिवंत कुठेच नाही मॅडम. डायरेक्ट भंडारदरा वाघ किल्ला तुम्ही पुन्हा आम्ही शहापूर ठाणे गेलो. आता ऑर्डर कर द्या ना. ऑर्डर कर टाकणार ऑर्डर आजच माल आलाय का त्याकडे. आज एक खेकड्यावाले 4,000 500 रुपये किलो आहे. आता किती स्टॉकमध्ये आता किती 11 किलो होते आले होते. केवढा आहे बघ. हा मला न्यायची होती रेसिपीला घरी बनवायची. आता पण कुठे भेटलं एवढं लांब जायचं म्हणलं ना अख्खा दिवस जातो. 500 रुपये किलो आहे आमचं. तुम्ही लई आग्रह करू राहिले म्हणून टिकला 2 किलो तर द्यायलाच नाही काय झालं. आणि आता तू डायरेक्ट आज काय वार संडे गुरुवारी येणार आहे. अजून कोणतं बघा चौकशी करू. भरपूर जरा ठेवा. बरं मग कसे 1 किलो नाही 2 तर एखादं किलो तिकडं दे रे 1 किलो. 1 किलो घेऊ इथं. बाकी बघू कुठे भेटतं. दे रे 1 किलो. सुरुवात कशी झाली. खेकडा मला काही झालं आपली ऐका ना हे बघ दुसरा टेबल. अरे हाय खेकडे आणू का जाऊ द्या तिला आल्यावर फोन करायचं. हे बघ या टेबलला काय खेकडा. या टेबलला काय खेकडा. इथं नाही इथं खेकडा. सगळ्या टेबलला खेकडा. आता हे बनवायचे कसे काय तुम्ही म्हणले व्हिडिओ रेसिपी पाहतो. हां मग रेसिपी मॅडम बनवणार नाही. मला एवढी आयडिया नाही. ते साप वगैरे काय करावं लागतं. हां मग आम्ही का आतला भाग माहीत नसेल तर बनवून द्या. 500 रुपये किलो आहे आणि 250 रुपयात बनवून भेटत. 750 रुपये ते किलो खेकडं बनवून भेटते. उचलला पण कोणता मोबाईल आहे. मोबाईल नाही कॅमेरा. आणि बघितलं जिवंत तुला काय वाटलं मेलेलं आहे का. हा तोडून दिल्यावर मग ते डेडच झाले ना. नाही मरत नाही. भाजी लगेच बनवायची आहे तुम्हाला. हा लगेच म्हणजे दुपार. हा मग काही नाही मरत नाही ते.
भाजी बनवली त्याच्यातली. हा ना, किती वेळ? भरपूर वेळ. नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. नाही पकडायची टेक्निक एक आहे. नाही साफ काय करायचं? असं पकड रे. अवघडच बरं का जरा. अहो लई अवघड ते कामच करते मोठा तिथे. हा ना? आम्ही खाली नांगीत भेटल्यानं कामच करते. लय साईज मोठी आहे. मी येत नाही. ठीक आहे, देऊ का दिदी तुझ्या हात? असं फक्त 1 मिनिट पकड ना तू. काय नाही माहिती, पकड काय. किती नाही धरणार बा, एकच धरणार आहे. ते नाही काय का? पाठी मागतो डेंजर आहे. नको मला पकडायचं. कुठे बसला? हे बघ. बापरे. नाही काय का? लय ताकद आहे पण त्याच्यामध्ये भयानक. मोठा खेकडा आहे तो. 2 किलो मटण तेवढी ही पाहिजे काय का? काय पाहिजे ठेव खाली. चावला कट करील. नाही नाही, इथं पकडलं मग त्याला काहीच नाही करणार. पण एक हे बाई कड नसते. मला माहिती ना, साईडला 20 मिनिटं नव्हतं थांबले एकाच. ते जास्त टोक तेवढं आहे ना त्याला. त्याला ताकद किती तसा एवढा मोठा खेकडा. अरे खरंच चावला. आता काय सांगू तुला. अगं खरंच मोठा खेकडा चावला. नाही चावला माहिती आहे, बोटच फोडलं त्याने एक. 2 ठिकाणी चावला. तुम्हाला कोण? हे बघ रक्त शिव राहिलं. हा हे बघा दोन्ही हातांमधून. व्हिडिओ कॉल करतील दाखवत. व्हिडिओ कॉल करू. ठीक आहे ना, आम्ही खेकडे घेतले पार्सल आणि ते देत नव्हते काका, पण त्यांनी जरा ओळखीचे असल्यामुळे दिले आपल्याला. तर आता पुढल्या वेळेस आल्यानंतर यांची तर खेकडा फ्राय स्पेशल आहे ना आपल्या इथं. खेकडा ओले बोंबील प्रॉन्स. हा हे जास्त इथं चालतं त्यांच्या हॉटेलमध्ये. खेकडा स्पेशल आहे. आपण पुढल्या वेळेस आपण नक्की यांची व्हिजिट घेऊ आणि ते त्यांची टेस्ट वगैरे तुम्हाला एकदम कशी आहे ते सांगू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपण फक्त पार्सल घेऊन चाललोय. पुढल्या वेळेस यांच्या हॉटेलमध्ये आपण तयार झालेले खाऊया. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर आलो आणि तिचे काका ना खेकडे घेऊन आले. त्यांना मस्त खेकडे चावले आणि आजी इकडं खेकड्याची रेसिपी पाहू राहिली. आता आम्ही फर्स्ट टाइम खेकडे खातोय. त्याच्या आधी कधीच खायला नाही खेकडे. तर आता बघू कसे लागतात ते. खेकडे एवढे बेकार चावला माझ्या. आता तिथे व्हिडिओ हे बघ, या बाजूला सुद्धा फोडलं. इथं पण फोडलं. काय ना शायनिंग मला हातात अरे शायनिंग नाही मारली बाबा माझी पारती नुसतं. तो काय म्हणी
खेकड्यांमध्ये एकच लय मोठा होता. एवढं होतं एवढं. हा पाहिलं ना मला मोठा घ्या तुम्ही हातात. हातात घ्या फोटो काढा मला पण. मग त्याने बरोबर मागून धरायला दिलं रे पण तिने असं हे केलं असं नांगी उलटी केली असं आणि त्याच्या आधी हे काय बघ फोटो बघ. वेटर चावल्यावर काही होत नाही ना. नाही ना हाय. हे बघ त्यांनी फोटो बघ. नांग्या तोडून दिला का मग? आणि फोटो मग घरी जाऊन फोडा. तू व्हिडिओ बघ. चावला होता वाटतं. इथं नव्हतं चावलं इथं धरीत होतं. ते पोरांना सवय. अगं त्यांना पण किती वेळा बसलेला आहे ते म्हणले. केवढ आहे हा सगळ्यात मोठा हा दिला होता वाटतं का. हे 2 दिले होते काकाच्या हातात. देणार होता. एक घ्यायचा दुसरा घ्यायचा आताच लगेच. ते शेवटचा पायदा रावला त्याचा पाठी मागचा आम्ही पार पुढं धरलो होतो. हा मग त्याच्यामध्ये घाबरलोच होतो वाटलंच होतं असं होईन असंच झालं. आणि खेकडे खाण्याचं कारण एवढंच का सारखी रेसिपी पाहू काय सारखी रेसिपी नाही यायचं ना कंबर दुखतंय खास काही त्यासाठी. नका सांगू अरे आता. कमराला लय भारी आहे. ते आहे कमराचं हा कोण म्हणलं माहिती का ती किराण्यामध्ये बाईने म्हणली हा, कंबर कंबरला बिंबर भरलं दुखते. राहतं. हा, म्हणलं. पण तुम्ही सारखे खेकड्याच्या रेसिपी लावायची ना. आणि लय टाइम शिजवायला आल्यामध्ये शिजत नाही. तर आता झालं आमचं चहा पाणी. इकडं आजी मसाल्यांचं काय काय करते का तू? काय काय केलं ग ते चाळून घेतले ना मसाले. हा हे चाळून घेतले जरा चालले दिवसाची बनवायची मस्त खेकडा फ्राय आणि बिर्याणी. बिर्याणी याच्यासाठी की आम्ही कधी खेकडे खायला नाही. जर नाही आवडले तर आपली बिर्याणी खावा. हा दळण टाकी तुम्ही नाही दळण टाकी तो हो, एकदा दाखवा ना उडून खेकडे. ए मग आई हो खेकडे उडून दाखवा ना. मिस्टर मरणाची घाबरून राहिले. मी दुखते आई म्हणती मी धुते नाही धुवायची ते आहे. नाही दाखवतोय. आई म्हणली मी तुम्ही मिस्टरना बिलकुल हात नाही लावून राहिले. आता दाजींची वाट पाहून राहिले आज. नाही जायची येतील माझ्या अंगावर बाई. एवढी खाऊ शकता. थांबा इकडं नाक करतो. फ्रॉग येते फ्रॉग. अशी उडी खाते. अयो सोडून नका ते बघा पण माझ्या अंगावर. त्याचे नांगे बघा कशी नांगे. सोड्या त्याने एखादं मोठा असं ना त्याचे ना मेन जे पुढले फिंगर राहतात ना ते काढले. पण ते पण किती डेंजर आहे खालची. नाही याला काही नाही हे किरकोळ आहे. पण किती कडक असतात ताकद किती असते त्याच्यामध्ये सोडल्यावरती. अरे अनु काय येड्याच्या बाई. अहो तर कुठं जाणार आहे येईल तो आपला मित्र आहे. खाली गेला तो. अरे ते अजून लय काम आहे. जाणार नाही तो तिथं कोपऱ्याला उभा राहिलाय. तमाशाच झाला घरावर. हे दाखवून ठेवा ना ते एवढं मला असे टपक टपक डेंजरच आहे ग. लोक कसे खाते काय थांबा मला जाऊ दे तिकडे. मला जाऊ दे तिकडे. आता उलटी नाग नाही त्याला नाही तोडेल. लोक कसे खातात सुद्धा भेव वाटत हे चावत बघ. आई नाही घाबरायची आमच्या. तुम्ही राव द्या तिथे तोडायचं नाही घ्या. मला नाही तोडायच्या घाबरली आई सुद्धा घाबरली. मी नाही घाबरायचं. जीप काढित कासो आजू आपल्याला घ्यायचंय ते करायचंय. आईला कसं आईला वाट राहिलं नागा येऊन उघड्यात आलं तर तोडीन डायरेक्ट धुंड खाऊन टाकी. आम्हाला माहिती आम्ही नदीच्या कडाला गाय चारायची पाहिजे. आम्ही आई पहिल्यांदा हातात धरलायची जिंदगी त्यात धरला तर धरला पोट फोडून घेतले आज. आमच्या आणि एखाद्याला मलाच खाऊ वाटले ते पाहून एवढं. मग आपल्याला कसं तरी वाटत असं पण खाऊन का नाही काही माहित नाही आम्हाला. मग काय आपली बिर्याणी करावं तिकडे सेपरेट. सांगू का काका माझ्या हातात देणार होते मग तेव्हा शिक्षा झाली. आता माझ्यामुळे मी घाबरले म्हणून खाली सोडलं. आता मी हे मागं होतं. चला आता गिरणीत थोडंसं बाजरीचं पीठ दळायचंय.
कांदा बारीक चिरावा लागेल. लय मजा आली. ए, आपल्याला काय करते बोलत? पळायला आम्ही आम्ही एकटा जायला सांगते